वर्ल्ड कपच्या सामन्यांमध्ये एकही मॅच न हरता टीम इंडियाने आता अंतिम सामना ऑस्ट्रेलियाशी होणार असल्यामुळे आपण जर बघितलं तर भारतातून ठिकठिकाणी भारताला शुभेच्छा देण्यासाठी नागरिक जे आहेत त्यात सकाळपासूनच एकवटले आहेत. कितीही शक्तिशाली टीम इंडिया मैदानावर असली त्याच्या दुपटीने याच टीम इंडियाला श्रद्धेचं आणि भक्तीचं बळ मिळावं यासाठी पुणेकर जे आहेत ते आज सकाळपासून घेऊन भारताला टीम इंडियाला शुभेच्छा देण्यासाठी आपण जर बघितलं तर गर्दी करतायत. ज्यांना अहमदाबादला जाणं शक्य होत नाहीये त्यांनी आज थेट पोस्टरच्या द्वारेच भारताला सपोर्ट करतायत. काय सांगाल का की आज सकाळपासून तुम्ही आलात, इंडिया जिंकेल असं वाटतंय? ऑफकोर्स इंडिया जिंकणारच. ऑस्ट्रेलिया ही देखील ताकदवान टीम आहे. पुन्हा एकदा 2003 चीच पुनरावृत्ती टाळण्यासाठी विराट कोहली आणि रोहित शर्मावर किती मोठी जबाबदारी असते? फार मोठं प्रेशर तर आहे, पण इंडियाच्या टीमचं कॉम्बिनेशन अँड कोऑर्डिनेशन बघितलं तर गेल्या 20 वर्षात सर्वोच्च संघ खेळतोय आणि प्रत्येकजण या ठिकाणी फॉर्ममध्ये हे दिसून येत आहे. परंतु ऑस्ट्रेलियाच्या टीमला कमी लेखून चालणार नाही, पण मागच्या वेळी त्यांनी आपल्याला पराभूत केलंय आणि नरेंद्र मोदींसारखा देशाचा पंतप्रधान आज आपल्या जनतेचा आणि नागरिकांचा उत्साह वाढवण्यासाठी खेळाडूंचा येत आहेत, आम्हाला खूप आनंद होतोय. आणि ही मॅच 11 खेळाडूंची नसून प्रत्येक भारतीय हा टीव्हीद्वारे घरामध्ये खेळतोय याची संपूर्ण जाण आणि हा एक प्रकारचा दबाव आपल्या 11 खेळाडूंवर आहे. आम्ही प्रत्यक्ष अहमदाबादला जाऊ शकलो नाही, परंतु आम्ही सर्वजण पुणेकर नागरिक आज क्रिकेट प्रेमी आज गणपती बाप्पाला साकडं घालायला सारसबागे तळ्यातल्या गणपतीला आलोय आणि तुम्ही आलात, धन्यवाद. काय वाटतं आज कोण कुठला प्लेअर चांगला खेळ? दरवेळेसारखं आपलं विराट तो सगळे आपला इतिहास घडवणार आहे. आज मित्रांनो, जरी हे 11 प्लेअर आणि त्यांचे हे आपली टीम गेली अहमदाबादला, परंतु आज प्रत्येक भारतीय आपल्या मनाने श्रद्धेने इथे बसूनच सगळेजण मला वाटतं क्रिकेट खेळतात आणि या सगळ्या श्रद्धेचा निकाल आज आपल्याला पदरात पडणार आहे. आपण बघू शकतो हे हातात पोस्टर घेऊन काही क्रिकेट रसिक जे आहेत ते आलेले आहेत. काय सांगाल, आज तळ्यातल्या गणपतीला आरती केली, काय साकडं घात? या देशामध्ये 10 मॅचेस इंडिया जिंकलेली आहे आणि 11वी हे वर्ल्ड कप भारताने जिंकलं पाहिजे. या माध्यमातून पुणेकर आम्ही सर्वजण गणपतीच्या आरतीसाठी आलेलो आहोत आणि एकच गणपतीला सकाळ घातलंय की संध्याकाळी ज्यावेळेस रिपोर्ट येईल त्यावेळेस वर्ल्ड कप जिंकला पाहिजे एवढेच आमच्या कानावर शब्द आले पाहिजे अशीच आम्ही गणपती चरणी प्रार्थना केलेली आहे. किती झालं, ऑस्ट्रेलिया कितीही तगडा संघ असला तरी भारत त्यांना पराभूत करेल आणि क्रिकेट वर्ल्ड कप आपलाच होईल अशी भावना या क्रिकेट रसिकांनी आणि पुणेकरांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसा, अक्षय बडवे, साम टीव्ही न्यूज, पुणे. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसं सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.